नमस्कार. आज आपल्याला बनवायचं आहे ताप सर्दी खोकला ह्याच्याकरता काढा घरच्या घरी. कसं होतं, हवामान बदलल्यावर सर्वांनाच हा त्रास चालू होतो. त्याकरता आपल्याला हा बनवायचा आहे. म्हणजे याने अगदी आपला सर्दी खोकला ताप 2-3 दिवसात एवढा फरक पडतो. त्याकरता मी घेतली दालचिनीची पावडर घेतली आहे. दालचिनीची ही अर्धा टीस्पून आहे. हे पुदिन्याची पानं आहे, 15 ते 20 पानं आहेत. ही तुळशीची पानं आहे, 12 ते 15 पानं. हा पाती चहा म्हणजे गवती चहा मिळतो असा, याला लेमन ग्रास पण बोलतात. हा मी घेतला आहे असा 1 टेबलस्पून. हे कापून मी सगळं डब्यात भरून ठेवते. हे पाची म्हणजे पटकन काढा बनवता येतो. हे आलं आहे अर्धा इंच. आणि आता आपल्याला हे 1 ग्लास पाण्यात उकळून घ्यायचं आहे आणि उकळून त्याचा अर्धा ग्लास करायचा आहे. हे बघा, हे पातेल्यात हे 1 ग्लास आधी पाणी घालायचं आहे. त्यात घालायची आहे दालचिनीची पावडर, हे घालायचे आहे गवती चहा, हे आलं आहे हे किसून घालायचं आहे असं. किसून किंवा तुम्ही खलबत्त्यात कुटून घेतलं तरी चालेल. हे सगळं किसून घालायचं आहे. हे बघा, सगळं आलं किसून झालेलं आहे. आता आपण ही पुदिन्याची पानं, याचा चांगला फ्लेवर येण्याकरता ही काय करायचं आहे, अशी कैचीने कापून घ्यायची म्हणजे आतला जास्त रस पाण्यात उतरेल आणि मग तो काढा एकदम मस्त होतो, म्हणजे ज्याने लवकर आपल्याला फरक पडतो. तशीच ही तुळशीची पानं पण आपण कापून घ्यायची आहेत. आता आपण हे उकळायला ठेवूया. हे बघा, मी गॅस पेटवला आहे, हे उकळत ठेवलं आहे. हे असं मधून 1-2 वेळा हलवायचं, सतत सारखं हलवायचं नाही आहे, कारण ते आपोआप सगळं मिक्स झाल्यावर सगळं उकळतं. मध्यम आचेवर याला आपल्याला अर्धा ग्लास होईल असं साधारण 5 ते 6 मिनटं फक्त लागतात हा काढा बनायला. आता आपण ते उकळून घेऊया. आणि हा सकाळी उठल्या उठल्या दात घासल्यावर प्यायचा आहे. आणि आपण साधारण 10-15 मिनटात नाश्ता करू शकतो, पण हा उठल्या उठल्या पिल्याने ह्याचा खूप फरक पडतो आपल्याला. आपण हा मध्यम आचेवर 5 ते 6 मिनटं उकळून घेऊया. हा बघा, 5 मिनटं झालेली आहे. हा काढा आपला चांगला उकळलेला आहे. थोडंसं बाकी आहे. हा बघा, हा अर्धा झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हा आपण असा कपात गाळून घेणार आहोत. हा अर्धा झालेला आहे उकळून पूर्ण. हा बघा, याचा वास पण छान सुटला आहे. पुदिना, गवती चहा, आलं, तुळस आणि याची पावडर दालचिनी पावडर. हे बघा, हा कसा छान झाला आहे. हा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या पिले तर खूप फायदा होणार आहे त्याचा. रात्री झोपताना एकदा पिला तरी चालेल, जास्त असेल तर, किंवा साधारण असेल तर मग तुम्ही कमीच, म्हणजे सकाळी एकदा उठल्यावर घेतला तरी खूप फायदा होतो. हा तुम्ही नक्की करून बघा. आणखी मी तुम्हाला 2 औषधं सर्दी खोकल्यावरची दाखवते. हे बघा, हे आहे सीतोफलादी चूर्ण. हे बघा, सीतोफलादी चूर्ण आहे हे. असं
चिमूटभर म्हणजे साधारण पाव टीस्पून फक्त घ्यायचं आहे. खोकला जास्त असेल तर हे मधातून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं अर्धा चमचा मध घेतली आहे मी. याच्यात हे मिक्स करायचं आहे आणि असं चमच्याने हलवून हे चाटण घ्यायचं आहे. हे बघा, हे इथे छान मिक्स झालं आहे. हे जर तुम्हाला खोकला असेल, सर्दी असेल तर तुम्ही घेऊ शकता. याने खूप फरक पडतो. आता आणखी मी तुम्हाला एक दाखवते. मुलांची प्रतिकारशक्ती कमी असेल, सर्दी खूप झाली असेल आणि ती लवकर बरीच होत नसेल तर हे दूध गरम आहे, त्यात आपल्याला घालायचे आहे पाव चमचा सीतोफलादी चूर्ण आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात साखर घातली तरी चालेल. हे बघा, अर्धा टीस्पून मी साखर घालते. साखर नाही घातली तरी चालेल आणि घातली तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि हे असं मिक्स करून कोमटभर जसं पिता येईल तसं मुलांना द्यायचं आहे. हे रोज एकदा द्यायचं आहे. याच्यावर फक्त काय करायचं आहे, 1 तासभर पाणी प्यायचं नाही आहे, म्हणजे त्याचा लवकर फायदा होतो. आणि याच्यामुळे सर्दीचं आपल्याला आतूनच ती निघून जाते. बाहेरून पाणी गळायचं सर्दीचं ते सगळं थांबतं. असं हे औषध आहे. हे मी तुम्हाला सर्दी खोकल्याची 3 औषधं दाखवली आहेत. ही तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, हा काढा. हे मध आणि सीतोफलादी चूर्ण, हे दूध, साखर आणि सीतोफलादी चूर्ण. हे तुम्ही नक्की करून बघा. मी आणखी असे काही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहेत जे मला माहीत आहे आणि ज्याने खरंच फायदा झालेला आहे, तसे मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आपण आपले घरच्या घरी आजार बरे करू शकतो थोडक्यात. तर हे तुम्ही नक्की हे करून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट बॉक्सला जरूर कळवा. आता आणखी अशा काही छान छान रेसिपी बघण्यासाठी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर माझा लोगो आला असेल, त्याच्यावर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.